हॅलो माय डियर फ्रेंड्स अँड वेलकम बॅक टू द चॅनल. मी आहे ऐश्वर्या. आज आपला 6th लेक्चर आहे ज्यामध्ये आपण मॅथ्सवरचे क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत प्रीवियस इयरच्या क्वेश्चन पेपरमध्ये आलेले. तुम्हाला माहीत आहे की हा पेपर 1 सिलेबस आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला हे 5 टॉपिक्स असतात. त्याच्यामध्ये लँग्वेज 1 हिंदी किंवा मराठी तुम्ही ऑप्शनल चूज करू शकता आणि जो लँग्वेज 2 असतो तो इंग्लिश कंपल्सरी असतो. इंग्लिशसोबत तुम्ही हिंदी सिलेक्ट करू शकता किंवा मराठी सिलेक्ट करू शकता. तसंच पेपर 2 पण आहे. हा पेपर 2 सिलेबस आहे. आता आम्ही तुम्हाला मॉक टेस्ट प्रोव्हाइड करून देत आहोत टेस्ट सिरीज फॉर्ममध्ये, ज्यामध्ये तुम्हाला टोटल 10 मॉक टेस्ट मिळणार आहेत पेपर 1 आणि पेपर 2 दोघांसाठी पण. म्हणजे 1 पण 10 आणि 2 पण 10 मॉक टेस्ट. ऑलरेडी जी 10 तारीख होती आणि 13 तारीख होती त्या दिवसांना मॉक टेस्ट व्हॉट्सअप ग्रुपवर देण्यात आल्या आहेत आणि तुम्हाला टोटल 8 ऑक्टोबरपर्यंत ह्या मॉक टेस्ट देण्यात येतील. कारण 10 तारखेला आपला महाराष्ट्र टेटचा पेपर आहे जो आपल्याला यावेळेस क्लिअर करायचाच आहे. हा क्लिअर होईल विथ ॲक्युरसी, म्हणजे कमीत कमी वेळात जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह कराल तेव्हाच तुम्हाला जास्त मार्क्स मिळेल आणि जेवढे जास्त तुम्हाला मार्क्स मिळेल तेवढा तुमचा रँक वाढेल आणि तुमची एक्झाम क्लिअर करायची जी पॉसिबिलिटी आहे ती वाढेल. आणखी तुम्हाला डिटेलमध्ये सांगायचं झालं कोर्सबद्दल, तर ते असं आहे की तुम्हाला या टेस्ट सिरीजमध्ये किंवा या कोर्समध्ये किंवा या सिरीजमध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळतील, सोबतच त्याचे सोल्युशन्स मिळतील, सोबतच तुम्हाला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चनही सॉल्व्ह करून मिळतील आणि तुम्हाला डेली व्हिडिओचे व्हिडिओ लेक्चर्सही मिळतील ज्यामध्ये जर का तुमचे काही डाऊट्स असतील तर ते क्लिअर करण्यात येतील. जसं आपण आजच्या व्हिडिओमध्ये मॅथमॅटिक्स हा टॉपिक, मॅथमॅटिक्स या पेपरचे क्वेश्चन्स बघणार आहोत आणि मॅथ्स एक असा टॉपिक असतो ज्याच्यामध्ये प्रॅक्टिसची गरज असते. कारण यामध्ये आपल्याला काही केलं तरी क्वेश्चनला सॉल्व्ह करावंच लागतं आणि एका मार्काला 1 मिनिट मिळतो आपल्याला. 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद. 60 सेकंदात एक प्रश्न सोडवणं म्हणजे खूप डिफिकल्ट असतं, पण हे सोपं होईल जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह कराल, जेव्हा तुमची प्रॅक्टिस जास्तीत जास्त होईल. आणि ती प्रॅक्टिस आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो इन द फॉर्म ऑफ मॉक टेस्ट, इन द फॉर्म ऑफ क्वेश्चन्स. बिकॉज ह्या मॉक टेस्टला तुम्हाला अनलिमिटेड अटेम्प्ट्स आहेत. तुमच्याकडे टोटल 20 पेपर्स असणार आणि ह्या 20 पेपर्सला तुम्हाला जितक्या वेळा पाहिजे तितक्या वेळा तुम्ही अटेम्प्ट करू शकता, तुमच्या सोयीने अटेम्प्ट करू शकता. हे सर्व तुम्हाला मिळणार आहे फक्त 499 एवढ्या फीजमध्ये. तर तुम्ही लगेच या व्हॉट्सअप नंबरशी कॉन्टॅक्ट करा आणि एवढी फीज पे करा. कुठलीही इन्फॉर्मेशन लागल्यास तुम्हाला कंप्लीट गायडन्स मिळेल महाराष्ट्र टेटवर. सोबतच तुम्ही ग्लोबल ऑनलाईन युनिव्हर्सिटी हा ॲप देखील डाउनलोड करू शकता आणि इथेही तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मिळेल. चला तर मग आपण आज आपल्या पेपरला सुरुवात करूया, आपण आपल्या पेपरला सॉल्व्ह करूया. आपण आज स्टार्ट करतो आहे मराठी पेपरपासून. जसं की तुम्हाला माहिती आहे की हा जो मराठीचा पेपर असतो हा स्टार्ट होतो 91 तर 120 मग आपण 90th प्रश्नाकडे जाऊया. तर हा आपला मराठीचा पेपर आहे, म्हणजे मराठीमध्ये मॅथमॅटिक्सचा पेपर आहे. आणि मला तुम्हाला एक इन्फॉर्मेशन द्यायची आहे की जेव्हा पण तुम्ही पेपर सॉल्व्ह करता ना, तर एकदा मराठी आणि एकदा एकदा मराठी आणि एकदा इंग्लिश दोघंही लँग्वेजमध्ये पेपर वाचून बघा. कारण कधीकधी मराठीचा मराठीमध्ये करेक्ट असतं तर इंग्लिशमध्ये चुकतं, ते तुम्हाला आता कळेलच जेव्हा आपण पेपर सोडवू तेव्हा. बघा पहिला प्रश्न आपल्याला काय म्हणतो आहे, करेक्ट स्टेटमेंट निवडा म्हणत आहे. फॉलोईंग आपल्याला हे बघा 1, 2, 3 स्टेटमेंट्स दिले आहे, यातली आपल्याला करेक्ट स्टेटमेंट सिलेक्ट करायची आहे. तर पहिलं काय म्हणतं आहे, पॅरेलेलोग्राम हॅविंग कॉन्ग्रेंट अँगल इज नोन ॲज अ रेक्टॅंगल. सर्वात पहिला प्रश्न, पॅरेलेलोग्राम म्हणजे काय? पॅरेलेलोग्राम म्हणजे कुठलाही असा डायग्राम ज्याच्या ज्या अपोजिट साईड्स असतात ना त्या एकमेकांना पॅरेलेल असतात, सोबतच त्यांची मेजरमेंट सेम असते. ही वन जर का ही साईड 1 सेंटीमीटरची असणार तर ही साईड पण 1 सेंटीमीटरची असणार. ओके, दुसरा प्रश्न, कॉन्ग्रेंट म्हणजे काय? कॉन्ग्रेंट म्हणजे सेम, म्हणजे अँगल असेल तर सेम अँगल, साईड असेल तर सेम साईड, म्हणजे मेजरमेंट सेम त्याचं. ठीक आहे, काय म्हटलं, पॅरेलेलोग्राम हॅविंग कॉन्ग्रेंट अँगल इज नोन ॲज अ रेक्टॅंगल. आता आपण ट्राय करू, काय म्हटलं आहे इथे, पॅरेलेलोग्राम ज्याच्या अँगल सेम असतं. आता समजा असं मी बनवलं, हा अँगल मी 90 घेतला आणि हा पण अँगल मी 90 घेतला, हा पण 90 आणि हा पण 90, तर हा रेड ट्रँगल बनू शकतो, तर हे करेक्ट आहे. दुसरं काय म्हणतं आहे, असा रेड ट्रँगल ज्याला कॉन्ग्रेंट साईड असतात तो स्क्वेअर बनू शकतो. रेड ट्रँगल म्हणजे परत तेच, चारही बाजू ज्या आहेत त्याच्या ते म्हणजे ज्या अपोजिट साईड्स आहेत त्या एकमेकांना पॅरेलल आणि चारही अँगल जे आहेत ते 90 असतात. तर समजा का चारही साईडही सेम झाल्या त्याच्या, तर तो स्क्वेअर बनू शकतो का? इथे पण 1 सेंटीमीटर, ही पण 1 सेंटीमीटर, हे पण 1 सेंटीमीटर आणि हे पण 1 सेंटीमीटर, तर तो स्क्वेअर बनू शकतो, म्हणजे हे पण बरोबर आहे. मग काय म्हणतात, रोम्बसचे जर कॉन्ग्रेंट अँगल्स दिले तर तो स्क्वेअर बनेल, तर हे पण बरोबर आहे. म्हणजे ह्या तीनही स्टेटमेंट्स बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन 4 इज द करेक्ट ऑप्शन.
आता क्वेश्चन नंबर 92 पासून बघा. 92 आणि 93 हे दोन प्रश्नांसाठी आपल्याला एक बारग्राफ दिला आहे. त्या बारग्राफचे काही क्वेश्चन्स आहेत ते आपल्याला सॉल्व करून सांगायचे आहेत. आता ह्या बारग्राफचा जो पहिला प्रश्न होता 92 याला कॅन्सल केलं होतं तर आपण हा प्रश्न नाही वाचू. सेकंड 93 बघा प्रश्न काय म्हणते. हाऊ मेनी टाइम्स लिटरेट पॉप्युलेशन दॅन दॅट ऑफ इलिटरेट पॉप्युलेशन ऑफ विलेज ए. सर्वात आधी विलेज ए बघा. तर हा आहे आपला विलेज ए. याच्यासाठी आपल्याला लिटरेट पॉप्युलेशन बघा किती आहे इतकी, म्हणजे ही झाली 85. ओके 85%. उरली किती 15%. आपल्याला म्हटलं आहे लिटरेट वर्सेस इलिटरेट पॉप्युलेशन किती, म्हणजे ॲक्च्युली आपल्याला त्याचा रेशिओ विचारला आहे. ठीक आहे, तर बघा लिटरेट किती आहे आपल्याकडे 85, इलिटरेट किती आहे आपल्याकडे 15. किती झाला याचा रेशिओ, 5 3 15, 5 1 5 7 17/3. ऑप्शन दिसतं का कुठे बघा 17/3? नाही, पण पहिला जो ऑप्शन आहे ना 3/17 हा प्रोबेबल रॉंग आन्सर आहे. म्हणजे आपल्याला 17/3 दिसलं आणि लगेच आपल्याला तसंच मिळते जुळते नंबर दिसलं की आपण याला करेक्ट करतो, पण हे रॉंग आहे. प्रोबेबल रॉंग आन्सर म्हणतात, म्हणजे यांनी तुमचा एक मार्क नक्की जाईल. पण खाली काय आहे बघा, डिनॉमिनेटरमध्ये काय आला इथे 3. म्हणजे असं कुठलं ऑप्शन आहे का त्याच्या डिनॉमिनेटरमध्ये 3 आहे, तर फक्त हे दिसतं आपल्याला 2 है ना. तर आपण याला सॉल्व्ह करून बघूया. आता याला कसं सॉल्व्ह करतात बघा, 3 × 5 करायचं, म्हणजे 5 × 3 आणि प्लस 2 डिवायडेड बाय 3. किती होते, 5 3 15, 15 + 2 17, म्हणजे हे झालं 17 आणि बाय 3. आणि आपल्याला पण 17/3 पाहिजे होतं, म्हणजे सेकंड ऑप्शन जे आहे ते करेक्ट ऑप्शन आहे. आता नेक्स्ट, हा थिरॉटिकल क्वेश्चन आहे. विच ऑफ द फॉलोइंग एरिया और एरियाज इज एन आर न्यूली अँड सेपरेटली इन्क्लुडेड इन द रिवाइज्ड सिलेबस ऑफ मॅथमॅटिक्स 2012 फर्स्ट स्टँडर्ड 4. म्हणजे फोर्थसाठी 2012 जो सिलेबस रिवाइज करण्यात आला होता, ज्याच्यात काही न्यू सब्जेक्ट्स किंवा न्यू टॉपिक्स ॲड करण्यात आले होते, तर मॅथमॅटिक्समध्ये कोणते टॉपिक नवीन ॲड करण्यात आले होते असं विचारलं आहे. तर फ्रॅक्शन आणि इन्फॉर्मेशन मॅनेजमेंट हे दोन टॉपिक्स जे आहे ते न्यूली ॲड करण्यात आले होते. तर हे कुठं दिसतं आपल्याला, थर्ड ऑप्शनमध्ये. थर्ड ऑप्शन इज द करेक्ट ऑप्शन. आता 95 हा प्रश्न बघा. इथे काय म्हटलं आहे, 4 years अगो सम ऑफ एज ऑफ सुमित अँड राजू इज 31. आणि इथे दिलं आपल्याला सुमित इज यल्डर दॅन राजू, पण ॲक्च्युली काय आहे ना, सुमित जो आहे मराठीमध्ये बरोबर दिला आहे बघा हा प्रश्न. सुमित जो आहे तो राजूपेक्षा 3 वर्षांनी लहान असतो. आणि आपल्याला विचारलं आहे तर राजूची 5 वर्षानंतरची वय किती, म्हणजे आपल्याला 4 वर्षाआधीची वय दिली आहे, 4 वर्षाआधीची आपल्याला एक वय दिली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला प्रेझेंट वय काढायची आहे आणि आपल्याला 5 वर्षानंतरची राजूची वय किती ते सांगायचं आहे. ओके चला मग आपण प्रश्न सोडूया. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथे आहे सुमित जो आहे तो राजूपेक्षा लहान आहे 5 वर्षांनी. तर सर्वात आधी आपण राजूची वय एक्स पकडूया, सुमितची वय वाय पकडूया. तर आपल्याला काय दिलं आहे, एक्स प्लस वाय इज इक्वल टू 31. त्यानंतर आपल्याला हे म्हटलं आहे की सुमित जो आहे तो राजूपेक्षा, सुमित राजूपेक्षा 3 वर्षांनी लहान आहे. म्हणजे सुमितची वय किती होती आपली, सुमितची एज किती होती वाय, राजूची वय किती आहे एक्स, 3 वर्षांनी लहान आहे. म्हणजे जर राजूच्या वयामधून 3 वर्ष मायनस केले तर सुमितची वय येईल, म्हणजे वाय इज इक्वल टू एक्स मायनस 3. तर आपण इथे ते इक्वेशन टाकूया, एक्स प्लस वायची व्हॅल्यू एक्स मायनस 3 विच इज इक्वल टू 31. याला सॉल्व्ह केलं तर आपल्याला मिळेल एक्स इज इक्वल टू 17. ओके, कारण इथे येईल 2x आणि हा मायनस 3 इकडे जाईल प्लस 3, म्हणजे 31 + 3 32 33 34. 2x इज इक्वल टू 34, म्हणजे x इज इक्वल टू 34/2, म्हणजे हे येईल 17. ओके, तर एक्सची व्हॅल्यू आली 17. आता एक्स म्हणजे राजू, त्याची वय 4 वर्षाआधी 17 होती, तर त्याची प्रेझेंट वय किती असणार, 17 + 4 17 18 19 20 21, म्हणजे 21. त्याच्यानंतर 5 वर्षानंतरची वय विचारली आहे, तर 21 + 5 किती येणार, 26. तर राजूची 5 वर्षानंतरची एज आहे 26. तर 26 इज द करेक्ट ऑप्शन. प्रेझेंट एज विचारली असती तर 21 आली असती. ठीक आहे, ओके. आता नेक्स्ट प्रश्न काय म्हणतं आहे की आपल्याला मिल्क बॅग्स बनवायचे आहे, साईज किती आहे 12/10, आणि आपल्याला कशापासून बनवायचं आहे, एका पॉलिथिन पेपरपासून ज्याची साईज आहे 6.6 meters by 1.2 meter.
सगळ्यात पहिले आपल्याला काही करायचं आहे तर ते 6.6 मीटरला सेंटीमीटर्समध्ये कन्वर्ट. आणि आपल्याला माहीत आहे 1 मीटर इज इक्वल टू 100 सेंटीमीटर. तर आपण काय करायचं, सर्वात आधी 6.6ला 100 मल्टीप्लाय करायचं तेव्हा हे सेंटीमीटरमध्ये येईल, तसंच 1.2ला आपण 100 मल्टीप्लाय करायचं तेव्हा हे सेंटीमीटर्समध्ये येईल. ओके, तर काय येईल, 6.6ला 100 मल्टीप्लाय केलं तर 660 सेंटीमीटर्स मल्टीप्लाईड बाय 1.2ला केलं तर 120 सेंटीमीटर्स. तर आपल्याला पॉलिथिन बॅग किती लेंथ आणि ब्रेथची मिळाली, 660 × 120 आणि हे सेंटीमीटर्समध्ये. आणि आपल्याला किती साईजच्या मिल्क बॅग पाहिजे, 12 बाय 10. तर मग इथे आपण असं करायचं, याला डिवाइड करायचं 12 बाय 10 म्हणजे 12 × 10. आता याला सॉल्व्ह केलं तर बघा आपल्याकडे काय येतं, 660 येतं. आणि आपल्याला पहिलाच ऑप्शन दिसला 660 तर आपण याला टिक करतो, है ना. पण हे प्रोबॅबल रॉंग आन्सर आहे, ठीक आहे. यालाच म्हणतात प्रोबॅबल रॉंग आन्सर, कारण जी मिल्क बॅग असते ती डबल असते, हो ना. ती फक्त एवढी असते का, नाही, ती डबल असते. म्हणजे ही साईड इनटू ही साईड आपल्याला मिळाली आहे 660, पण आपल्याला याचा हाफ करावा लागेल. सो 660 / 2 किती येणार, 330. तर करेक्ट ऑप्शन आहे सेकंड ऑप्शन, 330. नेक्स्ट क्वेश्चन 97th, फाइंड द नंबर. आता इथे जो क्वेश्चन मार्क आहे ना, तिथे कोणता नंबर येईल ते आपल्याला सांगायचं आहे. ओके, तर आपण आधी नंबर्स लिहून घेऊया. काय आहे, 2 6 20, एक मिनिट, 2 6 20 42 आपल्याला दिला आहे, 2 6 20 42. त्यानंतर आपल्याला एक नंबर फाइंड करायचा आहे आणि नंतर आहे 156. ओके, तर बघा हे कसं सॉल्व करतात, 2 म्हणजे 2 × 1, 6 म्हणजे काय होतं, 3 × 2, तसंच 20 म्हणजे काय होतं, 4 5 20, किंवा आपण याला 5 4 लिहू शकतो. आता बघा 2 3 5 हे काय आहेत, सगळे प्राईम नंबर्स आहेत. प्राईम नंबर म्हणजे असा नंबर जो 1 आणि त्या नंबरशी स्वतःशीच डिवाइड होऊ शकतो, त्याला दुसरा कुठला नंबर डिवाइड करू नाही शकत. प्राईम नंबर म्हणजे मूळ संख्या. तर 42चा असं कुठलं येतं का, 7 6 7 6 42. तर हा पण नंबर असाच कुठला तरी असेल की जो प्राईम नंबर असेल. आणि आता बघा, 3 − 1 − 2, 5 − 1 − 4, 7 − 6 − 1, तसंच नेक्स्ट प्राईम नंबर कुठला आहे, 7 नंतर 10, कारण 10 जातो ना, 5 जातो, हां 11. 11 एक प्राईम नंबर आहे जो 1 आणि 11 स्वतः 11 डिवाइड होतो. तर 11 एक नंबर छोटा म्हणजे 10, म्हणजे इथे 110 यायला पाहिजे. तर 110 बघू आपण ऑप्शनमध्ये आहे का कुठे, हो 110 ऑप्शनमध्ये आहे, तर 110 इज द करेक्ट आन्सर. आता 156 म्हणजे कसं होणार, तर 11 नंतरचा प्राईम नंबर कोणता, 13 × 13 आधीचा एक डिजिट म्हणजे 12 इज 156. तर त्यानुसार आपण करेक्ट घेतला आन्सर 110. आता नेक्स्ट क्वेश्चन, विच सेट ऑफ द नंबर्स फ्रॉम द फॉलोइंग इंडिकेट्स अ सेट ऑफ प्राईम नंबर्स. आता बघा हे खूप मोठे मोठे नंबर्स दिले आहेत आपल्याला, यातला प्राईम नंबर कुठला हे आपल्याला सांगायचं आहे. प्राईम नंबर म्हणजे मूळ संख्या ज्याची जो स्वतःनी म्हणजे त्याच नंबरनी किंवा 1 डिवाइड होऊ शकतो, बाकी कुठलाही त्याचा डिव्हिजिबल फॅक्टर नसतो. ओके, आता हे माहिती कसं करायचं, एवढे सारे नंबर दिले आहे हे माहिती कसं करायचं, तर बघा आपण पहिलंवालं सॉल्व्ह करून बघू, ठीक आहे. पहिलं ऑप्शन सॉल्व्ह करू, बाकीचं तुम्हाला आपल्यापच येईल. 193 3 + 1 किती होते, 4. 4 − 9 म्हणजे जो मधला नंबर आहे 4 − 9 किती येते आन्सर, मायनस किंवा प्लस त्याचं काही आपल्याला घेणं देणं नाही, 5 येते आन्सर, ठीक आहे. दुसरा नंबर बघा काय आहे, 163. ओके, 163 3 + 1 किती, 4. 3 + 1 = 4 आणि मध्ये काय आहे, 6. किती येते आन्सर, 6 − 2. ओके, त्यानंतर किती आहे, 173. ओके, 173 3 + 1 = 4 4 − 7 इज इक्वल टू किती येते आन्सर, 3. त्यानंतर कुठला आहे ऑप्शन, त्यानंतर आहे 143 आता 3 + 1 = 4 आणि 4 − 4 = 0. आता
इथे आला आहे 5, इथे आला आहे 2, इथे आला आहे 3 आणि इथे आला आहे 0. तर जिथे पण असा काही नंबर येतो ते सगळे नंबर फक्त 1 नी आणि त्याच नंबरशी डिवाइड होऊ शकतात. पण जिथे पण असं 0 येते तिथे तो नंबर 11 नी पण डिवाइड होतो. ठीक आहे, तुम्ही सॉल्व करून बघाल तर तुम्हाला समजेलच की 143 जो आहे तो 11 नी पण डिवाइड होऊ शकतो. म्हणजे जिथे कुठे 143 आला आहे तो ऑप्शन चुकला आहे. तर इथे 143 आला आहे, देन आपल्याला आला आहे इथे 143, तर हे पण चुकलं आणि इथे पण आलं तर हे पण चुकलं. पण फक्त या नंबरमध्ये 143 नाही आलं आहे म्हणून हा करेक्ट ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता हे जे नंबर्स आहेत हे प्राईम नंबर्स आहे, कुठल्याच नंबरने डिवाइड होणार नाही, फक्त 1 किंवा त्या स्वतःच्या नंबरनेच डिवाइड होतील. तर नेक्स्ट बघा 99th प्रश्न काय आहे. इन द इयर 2012 2012 रिपब्लिक डे जो आहे तो थर्सडेला आला होता, तर बालदिन जो आहे तो त्याच वर्षी कोणत्या दिवसाला आला ते आपल्याला विचारलं. सर्वात आधी रिपब्लिक डे आणि बालदिवस हे कधी येतात याच्या डेट्स आपल्याला माहिती पाहिजे. तर रिपब्लिक डे येतो 26 जानेवारीला आणि त्या दिवशी गुरुवार होता असं म्हणत आहेत. ओके, आणि जो बालदिवस आहे तो येतो 14 नोव्हेंबरला. ओके, 14 नोव्हेंबर. तर या दिवशी कोणता दिवस आला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आता हा प्रश्न सोडवणं खूप सोपा आहे पण एवढंच करायला वेळ जास्त लागतो, पण ट्राय करूया सॉल्व्ह करायला. सर्वात आधी 26 याला आपल्याला स्पेस जास्त लागेल, तर आपण बघूया कुठे स्पेस अवेलेबल आहे आपल्याला. पण इथे सॉल्व करूया. ठीक आहे, बघा काय आहे आपल्याकडे 26 जानेवारी, त्यानंतर येतं फेब्रुवारी, त्यानंतर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि नोव्हेंबर. ठीक आहे ना, आता 26 जानेवारी म्हणजे 26 पासून तर 31 किती दिवस येतात, 4 दिवस. 26, 27, 28, 29, 30, 31, 5 दिवस येतात. ठीक आहे, त्यानंतर फेब्रुवारीमध्ये आता 2012 जो होता तो लीप इयर होता. लीप इयर म्हणजे 29 डेज असतात, 29 डिवायडेड बाय 7, कारण एका वीकमध्ये 7 दिवस असतात, म्हणून किती येतं हे आन्सर 7, 7 4 जा 28, तर 29 मधून 28 गेलं तर किती उरतो, 1 दिवस. तसंच मार्चसाठी, मार्चमध्ये किती असतात, 31 दिवस डिवायडेड बाय 7, किती येतं 7 4 जा 28, 7 7 5 जा 35, तर म्हणजे 28. तर 31 मधून आपण 28 मायनस केलं तर किती येते, 28 29 30 31, म्हणजे 3. तसंच आपण बाकीसाठी पण काढू शकतो, एप्रिलमध्ये 2, मेमध्ये 3, जूनमध्ये 2, जुलैमध्ये 3, ऑगस्टमध्ये 3, सप्टेंबरमध्ये पण 3, नाही सप्टेंबरमध्ये 2 येतील, 30 डेज राहतील ना, 2 येतील सप्टेंबरमध्ये. देन ऑक्टोंबर, ऑक्टोंबरमध्ये येईल 3 आणि नोव्हेंबरमध्ये येतील 14, कारण आपल्याला 1 तर 14 आहेत दिले आहेत ना तिथे, तर इथे येतील 14 दिवस. ठीक आहे, तर आता कसं करायचं याला. सर्वात आधी 5 1 3 2 3 2 3 3 2 3 आणि हे 14 हे पूर्णाला ॲड करायचं, तर हे पूर्ण ॲड केल्यावर येतं 41. या 41 डेजला 7 डिवाइड करायचं, किती येतं आन्सर, तर बघा 7 5 जा किती येतं 35, 7 6 जा 42, हां तर 35. तर जर का आपण 41 - 35 केलं तर किती दिवस उरतात, 6. म्हणजे हे जे 6 दिवस आहेत, तर जो पण 26 जानेवारीला जो दिवस आला आहे त्याच्यापेक्षा 6 दिवस अधिक केले तर आपल्याला 14 नोव्हेंबरला जो दिवस येईल तो मिळेल. म्हणजे मंडे, ट्यूजडे, आपण असं लिहू आता, मंडे, ट्यूजडे, वेडनेसडे, थर्सडे, फ्रायडे, सॅटरडे आणि संडे. ओके, सॅटरडे आणि संडे. तर आपल्याला गुरुवार दिला आहे, प्लस 6 दिवस करायचे आपल्याला,
होतं 1, 2, 3, 4, 5, 6. कोणता आला? वेडनसडे. म्हणजे बघू आपण ऑप्शनमध्ये वेडनसडे आहे का. येस, वेडनसडे आहे आणि वेडनसडेज करेक्ट ऑप्शन आहे. तुम्ही परत एकदा बघा की हा प्रश्न कसा सोडवला आहे, तुम्हाला पण नक्की सोडवता येईल. आता नेक्स्ट 100 वाला क्वेश्चन बघू. खूप सोपा प्रश्न आहे हा. आपल्याला एक इक्वेशन दिले आहे, ते सॉल्व्ह करून आपल्याला एक्सची व्हॅल्यू किती आहे ते सांगायचं आहे. इक्वेशन लिहू सर्वात आधी आपण. तर इक्वेशनमध्ये आहे आपल्याकडे एक्स स्क्वेअर मायनस 10x इज प्लस 24 अपॉन एक्स मायनस 6 इज इक्वल टू 0. ओके, इज इक्वल टू 0. आता ही व्हॅल्यू इकडे गेली की ही पण 0 होणार, म्हणजे आपल्याकडे येणार एक्स स्क्वेअर मायनस 10x प्लस 24 इज इक्वल टू 0. 24 म्हणजे 6 4 जा आणि 6 प्लस 4 10 येतं, म्हणून आपण इथे लिहू शकतो एक्स स्क्वेअर मायनस 4x मायनस 6x प्लस 4 इंटू 6. ठीक आहे, जे मल्टिप्लिकेशनमध्ये असतात तेच इथे ॲडिशनमध्ये येतात. आणि त्याच्यानंतर आपण याला असं लिहू शकतो एक्स मायनस 4 आणि एक्स मायनस 6. तर जेव्हा तुम्ही एक्स मायनस 4 आणि एक्स मायनस 6ला सॉल्व्ह कराल तर तुम्हाला हेच इक्वेशन मिळेल. म्हणजे एक्सची व्हॅल्यू एक तर 4 असू शकते किंवा 6 असू शकते. तर बघू आपण आपल्या ऑप्शनमध्ये काय आहे. आपल्याला 4 आहे बरोबर आणि आपल्याला 6ही ऑप्शन दिला आहे, तर हे दोन्ही ऑप्शन करेक्ट आहेत. नेक्स्ट, सम ऑफ द कॉन्जिगेटिव इवन नंबर इज 730. इवन नंबर वन, इवन नंबर विचारलं, ठीक आहे. इवन टू, वन नाही, 2, 4, 6, 8 हे इवन नंबर्स आहेत. तर इवन नंबरची जी सम आहे ती 730 आहे म्हणत आहे. आणि आपल्याला थर्ड आणि 6वा नंबर कोणता आहे त्याची आपल्याला सम किती होते ते सांगायचं आहे. आता यांनी हे नाही सांगितलं आहे की इवन नंबर किती घ्यायचे आहेत टोटल. कॉन्झिक्युटिव्ह इवन नंबर आहे हे तर सांगितलं आहे, पण मराठी प्रश्नामध्ये बरोबर दिलं आहे की 10 म्हणजे जे कॉन्झिक्युटिव्ह इवन नंबर्स आहे तर आपल्याला टोटल 10 घ्यायचे आहे. क्रमवार 10 सम संख्यांची बेरीज 730 आहे. ओके, तर आपण याला कसं लिहू. आपण याला लिहू एक्स, हा झाला पहिला क्रमांक एक्स. दुसरा किती होईल? एक्स प्लस 2. तिसरा किती होईल? एक्स प्लस 2 नंतर काय येते? 4. इवन नंबर कुठला आहे? 4 आहे. त्यानंतर काय येईल? 4 नंतर 6 म्हणजे एक्स प्लस 6. असं आपण टोटल कितीपर्यंत जाऊ? 10वा नंबर कोणता आहे? एक्स प्लस 18. ओके, एक मिनिट, एक्स प्लस 18 इज इक्वल टू किती? 730. सर्वात आधी तर आपण यालाच सॉल्व्ह करून घेऊ. तर याला सॉल्व्ह केलं तर तुम्हाला मिळेल एक्स, टोटल 10x होतील आणि प्लस 2 प्लस 4 प्लस 6 प्लस 8 प्लस 10 प्लस 12 प्लस 16 प्लस 18 हे होतं टोटल 90. विच इज इक्वल टू 730. देअरफोर एक्स, सॉरी, 10x इज इक्वल टू 730 मायनस 90. देअरफोर एक्सची व्हॅल्यू येते 730 मायनस 90 म्हणजे 640 डिवायडेड बाय 10 म्हणजे 64. तर एक्सची व्हॅल्यू आली 64. तर आपल्याला कुठली संख्या म्हटली आहे? आपल्याला म्हटलं आहे 6वी आणि 3री. ओके, तर 6वी संख्या कोणती येईल बघा. सगळ्यात आधी तर 3री संख्या कोणती येईल? 3री येईल ही पहिली, ही दुसरी आणि ही 3री. एक्स प्लस 4, एक्स प्लस 4 प्लस 1 आपल्याला 3री झाली. आता 6वी सांगायची, तर 3री 4, तर 4थी 6, 5वी 8 आणि 6वी 10. तर इथे येईल एक्स प्लस 10 इज इक्वल टू काय येईल ते सांगायचं. एक्सची व्हॅल्यू आताच आपण काढली, 64 प्लस 4 प्लस 64 प्लस 10 हे जेव्हा तुम्ही सॉल्व्ह कराल तर तुम्हाला मिळेल 142. ओके,
64 इंटू 2 प्लस 14 142. तो करेक्ट ऑप्शन है 142. बघू 142 कुठे आहे का. येस 142 इज द करेक्ट ऑप्शन. आता नेक्स्ट प्रश्न. हा 102 जो प्रश्न आहे हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण एका साध्या फॉर्म्युलेने हा प्रश्न सॉल्व होतो, पण आपण बघूनच या प्रश्नाला सोडून देतो. तर प्रश्न आहे, अँगल सबटेंडेड बाय मिनिट हँड अँड अवर हँड ऑफ अ क्लॉक ॲट बोथ द टाइम गिव्हन इन ईच ऑफ द फॉलोइंग अल्टरनेटिव्स आर कॉन्ग्रेंट. म्हणजे याला आणि याला 9:40 जो अँगल येईल आणि 2:20 जो अँगल येईल मिनिट हँड आणि अवर हँड हँडचा तो सेम असेल. तसंच हे जे आपल्याला व्हॅल्यूज दिली आहेत याच्यामध्ये प्रत्येक जो आहे म्हणजे 6:10, 5:50 जो मिनिट आणि अवर हँडचा जो अँगल बनेल तो सेम येईल. पण यात चार ऑप्शनमधलं कुठलं तरी एक असं ऑप्शन आहे ज्यामध्ये आपल्याला सेम अँगल बनणार नाही मिनिट हँड आणि अवर हँडमध्ये, तर तो कुठला ऑप्शन आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. तर याच्यासाठी एक फॉर्म्युला असतो सॉल्व्ह करायला, आणि तो फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला जर का आपल्याला लक्षात असलं तर प्रश्न पटकनच सॉल्व्ह होतो. फॉर्म्युला आहे 11 / किंवा आपण असं लिहू शकतो याला, ओके 11/2 इंटू मिनिट हँड, ठीक आहे, मायनस 30 इंटू अवर. तर आता बघा पहिला ऑप्शनच बघा आपण, मी तुम्हाला पहिलं सॉल्व्ह करून दाखवते त्यानंतर तुम्हाला कळेलच कसं सॉल्व्ह करायचं. तर 11/2 इंटू मिनिट हँड, तर मिनिट हँड किती आहे 9 नाही मिनिट हँड आहे 40 है ना, 9:40 तर इंटू 40 मायनस काय आहे 30 इंटू अवर हँड, तर अवर हँडचं किती आहे 9, तर हे येईल 30 × 9. तर याला आपण जेव्हा सॉल्व्ह करू तर 2 1 2 2 2 0 म्हणजे 11 2 22 मायनस 9 × 3 9 1 9 9 2 18 9 3 27. तर काय आन्सर येते याचं, मायनस किंवा प्लसवर लक्ष नाही द्यायचं कारण आपल्याला फक्त अँगल माहिती करायचं आहे. तर याचं आन्सर येतं 50. ओके सेम जर का आपण हे सॉल्व्ह केलं 2:20 आहेत आपल्याकडे, तर बघा 11/2 इंटू 20 मायनस आपल्याला आहे 2 तर इकडे येईल हे 2 1 आणि 2 0 म्हणजे 11 1 11 तर 1 1 0 मायनस 30 × 2 = 60. तर हे किती येतं परत 50, म्हणजे हे पण आलं आहे 9:40 पण 50° अँगल बनतो आहे, तर 2:20 पण 50° अँगल बनतो आहे. तसंच जर का तुम्ही बाकीचे पण सॉल्व्ह कराल तर तुम्हाला कळेल की फक्त 4:25 आणि 8:35 जो अँगल बनतो तो इक्वल नाही आहेत, कारण आपल्याला इनकन्सिस्टंट अँगल विचारला आहे. कॉन्ग्रंट अँगल म्हणजे सेम अँगल पण इनकन्सिस्टंट जो आहे तो 4:25 आणि 8:35 अँगल सेम बनत नाही, म्हणून करेक्ट ऑप्शन आहे सेकंड ऑप्शन. त्यानंतर हा 103 प्रश्न आपल्याला विचारला आहे, याच्यामध्ये टोटल किती क्वाड्रिलॅटरल फॉर्म होतात ते. तर याला सॉल्व्ह करायची एकदम सोपी पद्धत म्हणजे सगळ्यात आधी याला नाव देऊन द्यायचं, ए बी सी डी, त्यानंतर ए बी सी आणि डी, ओके एक सेकंड, मग ई हे एफ जी एच आय जे आणि के. तर सगळ्यात पहिला क्वाड्रिलॅटरल हा बघा पूर्ण हा जो आहे तो फर्स्ट, ठीक आहे, त्यानंतर सेकंड इथून इतका, थर्ड इथून इतका, फोर्थ हा, फिफ्थ असं जर सॉरी हा नाही येणार हा येईल. असं जेव्हा तुम्ही मोजाल तर तुम्हाला टोटल 16 आहेत क्वाड्रिलॅटरल असं माहिती पडेल. आणि ते कसं करायचं ते असं लिहून घ्यायचं, ए बी सी डी असं जेव्हा तुम्ही लिहाल तर पूर्ण 16 क्वाड्रिलॅटरल येतील. आता नेक्स्ट हा पण प्रश्न अगदीच सोपा आहे. काय म्हणत आहे प्रश्न, इफ द नंबर इन द नंबर 8 आणि इथे काहीतरी ब्लॉक आहे आणि इथे काहीतरी ब्लॉक आहे, ठीक आहे, 8
स्टार म्हणू आपण, 8 star 4 star 2. फाइंड द डिजिट स्टार म्हणजे ह्या स्टारच्या जागी कोणते डिजिट येणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे. प्लेस्ड सो द डिफरन्स बिटवीन इट्स प्लेस व्हॅल्यू इज 6930. आता बघा, 8 इथे काहीतरी नंबर आहे, 4 इथे काहीतरी नंबर आहे, आणि 2 इथे जे नंबर्स आहेत ते आपल्याला फाइंड करायचे, ठीक आहे. आणि जेव्हा ह्या नंबर, आता हा कोणता आहे, हा 1000th प्लेस आहे आणि हा 10th प्लेस आहे ना, युनिट 10th 100 1000, हा 1000th आणि हा 10th. तर 1000th प्लेस म्हणजे इथे एक डिजिट आहे आणि 10th प्लेस, तर इथे जे डिजिट येणार आहे एक इथे आणि एक इथे, तर याची आपण जेव्हा मायनस करू तर आपल्याला आन्सर किती मिळणार आहे, आन्सर आपल्याला मिळणार आहे 6930. तर बघा, हे 0 मधून 0 गेलं तर 0 येतं, तर कुठल्या नंबरमधून, म्हणजे हा 0 तर हा 10 होईल, ठीक आहे. तर कुठल्या नंबरमधून 10 मधून काय गेलं तर 3 येईल, 7, ओके. आणि इथे मग इथे काय होईल, 9 होईल, तर इथे 9 आलं, तर इथे 6, तर हा जेव्हा 7 असेल तेव्हाच हा 6 होईल, तेव्हाच इथे 6 येईल, म्हणजे ऑप्शन असायला पाहिजे आपलं 7. तर इथे आपल्याला 7 नंबर दिसतो आहे म्हणजे हा करेक्ट ऑप्शन आहे. आता हा जो आहे 105 हा कॅन्सल केला होता बिकॉज इथे जो हा टी आहे ना, हा टी नव्हता पाहिजे इथे, इथे पाहिजे होता आय, म्हणून हा प्रश्न कॅन्सल केला होता. हे जे आहेत एल सी टी एल व्ही एम डी एवढेच डिजिट दिसत आहे तुम्हाला इथे. हे जे डिजिट्स आहेत हे रोमन डिजिट आहे. या रोमन डिजिटचे काही व्हॅल्यूज असतात, त्या व्हॅल्यूजवर डिपेंडेंट आपल्याला सॉल्व्ह करायचं असतं हा जो इक्वेशन दिला आहे तो, आणि याचं एक आन्सर येतं. ते आन्सर पण तेच असतं जो रोमन डिजिट असतो, तर परत एल सी डी किंवा एम पैकी कुठला तरी आन्सर येणार होता, म्हणून हा क्वेश्चन कॅन्सल केला होता बिकॉज इथे जो हा टी आहे याची व्हॅल्यू आय असायला पाहिजे होती, पण त्यांनी टी दिला त्याच्यामुळे हा प्रश्न सॉल्व्ह झालेला नाही. पण या रोमन व्हॅल्यूज, या रोमन जे असतात नंबर्स, याच्या व्हॅल्यूज काय असतात आणि हा प्रश्न कसा सोडवायचा हा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर 105 प्रश्नापासनं तर मग पूर्ण 120 प्रश्नापर्यंत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आय होप आजचा लेक्चर तुम्हाला समजला असेल. थँक्यू सो मच.